नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। आताच्या घडीची मोठी बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत। मुंबई गोवा हायवेवर सकाळी 11 वाजल्यापासून 4 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। संतापलेल्या जानवलीकरांनी हायवे जाम केला होता। तब्बल 2 तास हायवेवरची वाहतूक रोखून धरली होती। शुक्रवारी झालेल्या अपघाताचे हे पडसाद उमटले होते। अनिल कदम या पादचाऱ्याला शुक्रवारी गाडीने ठोकर दिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता। ठोकर दिलेला गाडीचा मालक पसार झाला, त्यामुळे संतापलेल्या जानवलीकरांनी हायवेवरील वाहनं रोखून धरली। जोपर्यंत गाडी चालक मिळत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत मृतदेह घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय। याचेच पडसाद आज उमटलेत। मात्र त्यानंतर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घातली, गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं। त्यानंतर जानवलीकरांनी माघार घेतली। जानवलीकरांनी तब्बल 2 तास हायवेवरची वाहतूक रोखून धरली होती। आता वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते। याबाबतची अधिक माहिती घेऊयात आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांच्याकडून। उमेशजी, आताची नेमकी काय अपडेट आहेत आणि वाहतुकीची काय अपडेट मिळते? वाहतूक सुरळीत सुरू झाली का? नक्कीच जुईली, जो काल अपघात झाला होता, जानवली येथे अपघात झाला होता आणि एक ते पादचारी होता, जे जानवलीचा ग्रामस्थ होता, त्याचा मृत्यू या कारच्या धडकेने झाला होता आणि कार चालक पसार झाला होता आणि त्यामुळे कुठेतरी ग्रामस्थ कालपासून आक्रमक झाले होते। त्यांनी त्यांची जी बॉडी होती ताब्यात घेणं होती। जोपर्यंत कार चालक आपल्याला मिळत नाही, आमच्याला कशा प्रकारे समजत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आपण ही बॉडी ताब्यात घेणार नाही असं त्यांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं। आणि आज 24 तास उलटले तरी देखील अजून त्या कार चालकाचा पत्ता लागला नाहीये। त्यामुळे कुठेतरी ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी आज सकाळी 11 वाजता रास्ता रोको केला आणि जानवली ग्रामस्थांनी रास्ता रोको केल्यामुळे वाहतूक मोठी खोळंबली होती। म्हणजे मुंबई गोवा मार्ग येणारे जे पर्यटक आहेत किंवा स्थानिक प्रवासी आहेत त्यांची मोठी वाहतूक खोळंबली होती। पोलीस प्रशासनाने आरसीबी पथक देखील मागवलं होतं, कारण कुठेतरी जो कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहायला पाहिजे यासाठी पोलीस प्रशासनाने अलर्ट घेतलं होतं। पण शेवटी जी वाहतूक ठप्प झाली व्हायची होती ती झालीच होती आणि त्यामुळे कुठेतरी मोठा सगळा फटका आहे तो या प्रशासनाला बसला दिसला। आणि या जे तिथील जे ग्रामस्थ आहेत त्यांचं म्हणणं होतं की त्याच्यावर जो वाहन चालक आहे, जो 4 चाकी वाहन चालक आहे त्याने ठोकलाय, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यानंतरच आपल्याला आपण येतो हटू आणि हायवे प्रशासनाने देखील गुन्हा दाखल करा असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलं होतं। त्यावेळी जुईली तिथे मोठी गर्दी झाली होती आणि त्यामुळे सध्या तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी तिथे तातडीने भेट घेतली। पोलीस अधिकारी देखील होते, पोलीस निरीक्षक होते, त्यांनी देखील समजावूत काढली। पण ज्यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी तिथे भेट घेतली, त्यांना समजावण्याचा सांगून प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की आश्वासन दिलं की आपण मंगळवारी बैठक लावूया 11 वाजता महामार्ग प्राधिकरण आणि पोलीस प्रशासन असेल आपलं प्रशासन बैठक लावूया आणि त्यानंतर आपण त्याच्यावर तोडगा काढूया असं एक आश्वासन दिलं। त्यावेळी ग्रामस्थ होते, जे सुदीप कांबळे होते तिथले ग्रामस्थ, किंवा तिथे अजित पवार म्हणून एक जे सरपंच आहे जानवली, त्यांनी देखील हे आश्वासन झाल्यानंतर सांगितलं की आपण याच्यावर चर्चा करूया। त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे। थोड्या प्रमाणात वाहतूक सुरू झालेली आहे। कुठे ना कुठेतरी ट्रॅफिक सध्या थोडंसं होतंय, पण पोलिसांवर आता हा ताण आलेला आहे की ट्रॅफिक सुरळीत करायचं। जुईली, आता कशा पद्धतीने वाहतुकी संदर्भात अपडेट मिळते? कारण 2 तास ही वाहतूक ठप्प होती आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास 4 ते 5 किलोमीटर पर्यंत या रांगा लागल्या होत्या। कसा परिणाम या हायवेवरच्या वाहतुकीवर याचा झालाय, याबद्दल काय सांगाल? निश्चित झालेला आहे, कारण आपण बघितलं की 4 ते 5 किलोमीटर रांगा ह्या ग्रांग घुमरट पर्यंत गेली होती। सकाळी येणारे पर्यटक असतात की गोव्यावर जाणारे पर्यटक असतात, बेंगलोर जो हायवे मुंबई गोवा हायवे आहे यामध्ये जे एसटी असतील, कार चालक असतील किंवा मोठ्या लक्झऱ्या होत्या ह्या थांबल्या होत्या। कमीत कमी 5 किलोमीटरपेक्षा रांग गेली होती ही मुंबईच्या दिशेने। तशाच पद्धतीने कुडाळच्या दिशेने देखील ही कणकवलीपर्यंत रांग लागली होती आणि कणकवली जानवलीचं अंतर हे 4 ते 5 किलोमीटरचं आहे आणि त्यामुळे मोठ्या काही वाहनांना डायव्हर्ट करण्यात आलं होतं की पर्यायी रस्ता एक चाकडी मार्गे जाता येईल कोंड्यामध्ये, असा एक पर्याय होता। पण ज्यांना महामार्गाला जायचं आहे त्यांना दुसरा पर्याय नव्हता आणि मोठे कंटेनर देखील यामध्ये अडकलेले होते आणि कुठेतरी वाहतुकीवर याचा परिणाम झाला आणि विस्कळीत झाली होती पूर्णतः वाहतूक। 2 तास विस्कळीत झाली होती आणि त्यामुळे आता कुठेतरी पोलिसांनी प्रत्येक ठिकाणी वाहतूक पोलीस तैनात केले आहेत आणि प्रत्येक ही वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे आणि आता हळूहळू सुरळीत होत आहे। मात्र आता ही वाहतूक सुरळीत होत असताना काही अडचणी येत आहेत का? पोलिसांवर काही ताण येतोय का? अडचणी म्हणजे जे कंटेनर मोठे आहेत आणि गाड्या ज्या
विरुद्ध दिशेने येत आहे, त्यामुळे त्यांना पोलिसांना देखील या अडचणींना सामना करावा लागतो आहे. कारण अचानकपणे झालेली ही वाहतूक अचानक कोंडी झाली आणि त्यामुळे कुठेतरी पोलीस प्रत्येक ठिकाणी अधिकारी असतील, हवालदार असतील किंवा वाहतूक पोलीस असतील हे तिथे पोहोचत आहेत आणि वाहतूक कोंडी सोडवत आहेत. अजूनही ट्रॅफिक कणकवली शहरामध्ये देखील ट्रॅफिक काही ठिकाणी होत आहे आणि महामार्गावरील जे डायव्हर्शन आहेत तिथे वळणावर जे वाहतूक कोंडी सध्याची पाहायला मिळते जुईली. नक्कीच याबद्दल आपण अधिक माहिती तुमच्याकडून घेणार आहोत. मात्र आता आंदोलनकर्ते सुदीप कांबळी यांनी कोकणसाद लाईव्ह समोर आपल्या भावना मांडल्या होत्या. त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अपघात होत आहेत आणि त्याचे परिणाम हे अशा पद्धतीचं मृत्यू होण्यापर्यंतची हे सगळे परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. तर या संदर्भात त्यांनी काय नेमकं कोकणसाद लाईव्हशी बोलताना म्हटलंय हे पाहूया. सुदीप कांबळी यांची प्रतिक्रिया पाहूया. जवळजवळ एका महिन्यामध्ये हे भयानक 3 अपघात झालेले आहेत. म्हणजे कोणतीही चुकी नसताना रस्त्याच्या कडेनं चालताना हे अपघात झालेले आहेत. रस्ता जो झालेला आहे हा महामार्ग आश्वासन म्हणजे आमच्या ज्या मागण्या राहिल्या आहेत या रस्ता बनवताना कोणत्या पद्धतीच्या सुरक्षितता ह्या महामार्गावर करण्यात आलेल्या आहेत रस्ता प्राधिकरणानं. म्हणजे पुढे शाळा आहे, पिकअप सेट आहे, पण रस्ता पास करण्यासाठी जी साधनं उपलब्ध करून सुरक्षित अशी साधनं उपलब्ध करून दिली पाहिजे होती ती न दिल्यामुळेच हे अशा घटना अपघाताच्या घटना घडत आहेत आणि सामान्य जीव कष्टकरी जीव याच्यामध्ये जात आहेत. हे जवळजवळ 15 दिवसामध्ये ही तिसरी घटना आहे आणि त्या मागण्या आमच्या अशा राहिलेल्या आहेत की ताबडतोब जर 24 तासामध्ये सुद्धा रस्त्यावर ती हिट करून गाडी निघून जाते, तो मयत होतो आणि 24 तासामध्ये गाडी सापडत नाही, ही पोलीस यंत्रणेची खूप मोठी दिरंगाई म्हणजे चूक आहे आणि अजिबात म्हणजे त्यांना पोलिसांनी जे शोधायला पाहिजे त्यांनी ते अजूनही शोधलेलं नाही आहे मनावर घेऊन. त्याच्यासाठी आमची मागणी जी राहिली आहे की अपघातग्रस्त जो ड्रायव्हर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घ्यावं. तसंच रस्ता प्राधिकरण हे जबाबदार आहे या गोष्टीसाठी. हे जे त्यांच्यावर खुनाचा खटला म्हणजे हिट अँड रनचा खटला त्यांच्यावर दाखल व्हावा. तिसरी गोष्ट जिथं जिथं शाळा पिकअप सेट आहे तिथं ब्रिज झाले पाहिजेत आणि जिथं कर्विंग आहे तिथं 100 मीटर अगोदर झेब्रा क्रॉसिंग सारखे म्हणजे स्पीड थांबवण्यासाठीच्या या यंत्रणा तिथं असायला पाहिजेत. ह्या हायवेला जे 120 आणि 130च्या स्पीडने चालतात त्याच्यासाठी जवळजवळ प्रत्येक 10 किलोमीटरला त्यांनी एक चेक पोस्ट असायला हवं. त्याच्या गाड्यांच्या नोंदणी व्हायला पाहिजेत. आता तहसीलदारांनी आज आंदोलनकर्त्यांचं आज आंदोलन सोडलंय, तुम्ही काय आश्वासन दिलंय? आश्वासन त्यांनी तातडीने बैठक लावतो असं आश्वासन पूर्ण जानोली गावासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. रस्ता प्राधिकरणाचे प्रमुख जे आहेत ते पोलीस यंत्रणा आणि गावातली सगळी मंडळी असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसंच जे ही कुटुंब आहेत अपघातग्रस्त कुटुंब आहेत त्यांना तातडीने मदत मिळण्यासाठी तहसीलदारांनी आपल्या पद्धतीने यंत्रणा आपण करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी हे आश्वासन आम्हाला दिल्यामुळेच आम्ही हे रस्ता रोको आंदोलन हे केलेलं आहे. नाही 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत तर पूर्ण परत एकदा हा आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की ह्या रस्त्याला पास करण्यासाठी जवळजवळ 2 किलोमीटर जावं लागतं. ह्या रस्त्याला जर यायचं आहे 2 किलोमीटर जाऊन एका ब्रिज खालनं यावं लागतं. तर प्रत्येक अर्धा ते 1 किलोमीटरला यांनी बायपास रस्ता ठेवायला पाहिजे. दुसरी प्रत्येक किलोमीटरला एक CCTV कॅमेरा असायला पाहिजे. ही सगळ्या जनतेची मागणी आहे. या तीव्र भावना होत्या आंदोलनकर्ते सुदीप कांबळे यांच्या. वारंवार होत असलेले अपघात आणि त्यामुळे होत असलेली जीवितहानी यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि तीव्र संताप सुद्धा व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी सुद्धा याबाबतची माहिती दिली आणि नुकसान भरपाई असेल किंवा कशा पद्धतीनं या आंदोलनकर्त्यांची समजूत घातली, त्यांना नेमकं काय आश्वासन दिले आंदोलनकर्त्यांना हे जाणून घेऊया थेट तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडून. ग्रामस्थांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये कॅज्युअलिटी काल झाली होती, त्या संदर्भात त्यांना आर्थिक मदत आणि या हायवे प्रशासनाच्या काही बाबी होत्या. हायवे प्रशासनाच्या बैठक लावण्यासंदर्भात त्यांनी मागणी केली होती. त्यानुसार आपण बैठक लावलेली आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मंगळवारी बैठकीत सॉल्व्ह करण्याचा विषय. आंदोलन त्यांनी सोडताना काय सांगितलंय, काय लेखी आश्वासन घेतलंय का आपण?
लेखी आश्वासन नाही, परंतु त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की 12 वाजता मंगळवारी बैठकीत सर्व आपण या हायवे प्रशासनाच्या संदर्भात बाबी होत्या, रमदार लावण्याच्या असतील, साईड पट्टीच्या असतील, त्या आम्ही त्यांना त्याची पूर्तता आम्ही करतोय. तर हे होते तहसीलदार दीक्षांत देशपांडे. आता हायवेवरची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलेली आहे, मात्र आता वाहतूक सुरळीत सुरू करणं ही ट्रॅफिक पोलिसांवर मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. मी पुन्हा एकदा जाते आमचे करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांच्याकडे. उमेशजी, आता आपण पाहिलं संदीप कांबळे यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याचबरोबर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. तर कशा पद्धतीनं सकाळपासूनचं तिथं वातावरण होतं, कशा पद्धतीनं तिथं आंदोलनकर्ते संतप्त झालेले होते आणि नेमकं काय घडलं सकाळपासून याबाबत काय सांगाल? जवळपास वाहतुकीचा मोठा खोळंबा इथं झालेला होता. ट्रक असतील, त्याचबरोबर प्रवासी असतील, हे सगळेजण हायवेवर अडकून पडले होते. मात्र जानवलीकर आपल्या मागणीवर ठाम होते. जोपर्यंत या ठोकर देऊन पळालेल्या वाहन चालकावर गुन्हा दाखल होत नाही किंवा तो आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा या आंदोलनकर्त्यांनी घेतलेला होता. आता थेट पाहूयात सकाळपासून नेमकं हायवेवर काय काय घडलं. लोकशाही म्हणजे काय? लोकांसाठी चालवलेलं म्हणजे प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. नसताना न्याय मिळालाच पाहिजे. आपण नसताना न्याय मिळालाच पाहिजे. प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
पाहिजे अपघात नसताना न्याय मिळालाच पाहिजे या प्रशासनाचं करायचं काय या प्रशासनाचं करायचं काय लोकशाही म्हणजे काय लोकांनी लोकांसाठी चालवलं म्हणजे रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे गुन्हा दाखल झालाच पाहिजे रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अपघात नसताना न्याय मिळालाच पाहिजे अपघात नसताना न्याय मिळालाच पाहिजे प्रशासनाचं करायचं काय या प्रशासनाचं करायचं काय हायवेवर रांगा लागलेल्या होत्या, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली होती आणि त्याचा ताण आता पोलीस प्रशासनावर पडतो. ही वाहतूक सुरळीत करण्याची मोठी जबाबदारी ही आता या प्रशासनावर येऊन पडलेली आहे. मात्र हळूहळू ही वाहतूक पूर्वपदावर येते आणि याचाच परिणाम म्हणून कणकवलीत सुद्धा काही ठिकाणी ट्रॅफिक जाम होण्याचा सुद्धा घटना घडत असल्याची माहिती मगाशी आमचे करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी दिली. या सगळ्याचा आढावा त्यांनी घेतला होता आणि त्याचप्रमाणे आता वारंवार होत असलेले कणकवलीतील अपघात आणि त्यामुळे होत असणारी जीवितहानी याचाच कुठेतरी प्रत्यय आज आपल्याला दिसून आला. जानवलीकरांनी आक्रमक पवित्रा घेतला. जोपर्यंत कदम यांचा अपघात करणारा गाडीचालक मिळत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, याशिवाय त्यांच्या हायवे प्रशासनाविरोधात सुद्धा काही तक्रारी होत्या त्या सुद्धा त्यांनी यावेळी मांडल्या आणि त्याचाच कडेलोट आज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांनी संतापाची भावना सुद्धा व्यक्त केलेली आहे आणि रोष हा प्रशासनावरचा अशा पद्धतीने व्यक्त केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी वाहतुकीवर परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दिवसभरातली ही महत्त्वाची अपडेट होती आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण कोकणसाद लाईव्हवर पाहत होत्या. त्याचबरोबर तहसीलदारांनी या ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे
हायवे प्रशासनासोबत या ग्रामस्थांची बैठक लावली जाणार आहे आणि त्यानंतर त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, अशी माहिती तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली। त्यामुळे कणकवलीतली हे वाढते अपघात कुठेतरी थांबावेत अशीच मागणी आता वेळोवेळी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे। अनेकदा अशाच घटना कणकवलीत होतात, अपघात होतात। आता पादचाऱ्यांना ठोकरण्याची सुद्धा घटना घडलेली होती, त्यामुळे त्यात त्यांचा जीव गेलेला होता आणि कुठेतरी यावर आळा बसणं आता गरजेचं आहे। त्यामुळे कुठेतरी हायवे प्रशासनाने सुद्धा महत्त्वाच्या सूचना देखील या ठिकाणी मांडाव्यात अशी सुद्धा मागणी होत असलेली आपल्याला पाहायला मिळते। या संदर्भातले अपडेट तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहेत। मात्र आता इथंच थांबतोय। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। धन्यवाद।